नमस्कार. आज काय स्पेशलमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत बाजारात मिळते अगदी तशाच चवीची मस्त अशी पावभाजी. परंतु नेहमी काय होतं, बाजारासारखी पावभाजी बनवतो तेव्हा अर्धा तास त्याला स्मॅश करावं लागतं. यामध्ये आपण एक छोटी ट्रिक बघणार आहोत किंवा एक शॉर्टकट मेथड बघणार आहोत. त्यामुळं कोणीही अगदी बॅचलर लोकसुद्धा बाजारासारखी तवा पावभाजी छान अशा टेक्स्चरची मस्त अशा कलरची पावभाजी सहज बनवू शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पावभाजीमध्ये बाजारासारखा मसाल्यांचा फ्लेवर कसा आणायचा, जसा बाजारात मिळतो तसा पाव सॉफ्ट आणि फ्लेवरफुल कसा बनवायचा, कोणताही कलर न वापरता भाजीला रंग कसा आणायचा, टेक्स्चर कसं आणायचं, या सर्व गोष्टी मी डिटेल्समध्ये सांगितल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जर ही पावभाजी आवडली तर कमेंट करून सांगायला विसरू नका. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या आज काय स्पेशल या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. चला तर मग पावभाजीसाठी लागणारं साहित्य बघूयात. इथे मी 5 लोकांची पावभाजी बनवणार आहे. त्यासाठी मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, 1 मोठी सिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, 2 मध्यम आकाराचे पिकलेले टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, अर्धी वाटी वाटाणा घेतलेला आहे, तुम्ही फ्रोझनही घेऊ शकतात, अगदी थोडंसं गाजर घेतलेलं आहे बारीक चिरून, आणि 1 वाटी फ्लावर घेतलेला आहे बारीक चिरून, आणि रंगासाठी आपल्याला थोडंसं बीटही वापरायचं आहे. तर मी थोडंसं बीट घेतलेलं आहे बारीक चिरून, आणि यामध्ये सर्वात जास्त बटाटा वापरतो. 3 बटाटे मी बारीक चिरून धुवून त्याच्या फोडी करून घेतल्यात. तर चवीनुसार मीठ घेणार आहोत. हा आहे पावभाजी मसाला, आणि आपण कलरसाठी वापरणार आहोत काश्मीरी रेड चिली पावडर. तर यामुळे आपल्या पावभाजीला कलर खूप सुंदर येणार आहे. त्यानंतर तुमचं घरगुती लाल तिखट आहे ते थोडंसं वापरू शकता. त्यानंतर आपल्याला लागणार आहे कोथिंबीर, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, 1 हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर याची मी फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. थोडीशी कढीपत्त्याची पानं आहेत आणि ½ टीस्पून जिरं आहेत. तर या सर्व, आणि हे आहे बटर. तर या सर्व साहित्यांची लिस्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही चेक करू शकतात. तर आपण शॉर्टकट मेथड वापरणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 कुकर गरम करून घेतला आहे. त्यामध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे आणि 1 चमचा बटरही घालते आहे. इथे आपण 1 चमचा तेल अगोदर घालून घेतलं आहे, का तर त्यामुळे आपलं बटर जळणार नाही. आणि अगदी थोडंसं अर्धं बटर मेल्ट झालं की आपण याच्यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट घालून घेणार आहोत. तर सुरुवातीला मी याला जिऱ्याची फोडणी देणार आहे. इथे थोडेसे जिरे घालणार आहे. त्यानंतर यामध्ये मी कढीपत्ता घालणार आहे. अगदी ते गरम झालेलं नाही, त्यामुळे तडतडत नाही, पण बटर आहे, जर जास्त गरम केलं तर ते करपू शकतं आणि पूर्ण पावभाजीची चव आपल्या बिघडू शकते. म्हणून थोडंसं गरम झालं की ह्या 2 गोष्टी घालून घ्यायच्या. नंतर आपण यामध्ये पावभाजी मसाला घालणार आहोत. पावभाजी मसाला तेलात आणि बटरमध्ये मिक्स केला तर त्याचा फ्लेवर खूप मस्त असा येतो. आणि आपल्या पावभाजीला कलर हवा आहे, त्यासाठी मी 1 चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घातली आणि थोडंसं घरगुती लाल तिखट घातलं. तर या तिन्ही गोष्टी घालून मी छान असं मिक्स करून घेतलं. आणि आता यामध्ये मी घालणार आहे आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा. तर मी 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, 1 हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर करून घेऊन त्याची पेस्ट केली होती आणि ती पेस्ट घातली आहे. आता ती छान भाजली की यामध्ये मी कांदा घालणार आहे. तर 2 कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत आणि ते मी यामध्ये घालणार आहे. कांदा छान असा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा. आपण अगदी 1 ते 2 मिनिटासाठी मस्त असा कांदा भाजून घेणार आहोत. कांदा करपवायचाही नाही आणि कमीही भाजायचा नाही. त्यानंतर आपण यामध्ये 2 लाल पिकलेले टोमॅटो घालून घेणार आहोत. पावभाजीमध्ये टोमॅटोचा जास्त वापर होता, त्यामुळे मी कांदा तितकंच टोमॅटो घेतलेले आहेत. 2 कांदे तसेच मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत. आणि टोमॅटोसुद्धा अगदी छान असं परतून घेणार आहे. टोमॅटो आणि कांदा छान असा परतला की त्यामध्ये मी बीट घालणार आहे. तर बीटामुळे सुद्धा आपल्या पावभाजीला खूप छान असा कलर येतो. फक्त बीट शिजायला वेळ लागतो, त्यामुळे बारीक तुकडे करून घाला. आता यामध्ये मी बटाटा घालत आहे. मी 3 बटाटे स्वच्छ धुवून बारीक फोडी करून घेतलेले आहेत. सर्व भाज्यांच्यापेक्षा बटाट्याचं प्रमाण इथे जास्त असतं, तर तुमच्या आवडीनुसार भाज्या कमी जास्त करू शकतात. तर यानंतर मी सिमला मिरची घालत आहे. प्रत्येक भाजी
जर वेगवेगळी घातली आणि वेगवेगळी भाजली तर पावभाजीची टेस्ट खूप अप्रतिम लागते. प्रत्येक भाजीची चव अगदी जशीच्या तशी यामध्ये उतरते. तर यामध्ये आता आपण फ्लावर घालणार आहोत. फ्लावर मी स्वच्छ धुवून गरम पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवला होता आणि त्यानंतर मी घालत आहे. तर या सर्व भाज्या व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या. यामध्ये तुम्हाला जर एखादी भाजी आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता किंवा एखाद्या भाजीचं प्रमाण तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आता यामध्ये आपण घालणार आहोत हिरवे वाटाणे. तुमच्याकडं फ्रोझन मटार असेल तरी तोही तुम्ही घालू शकतात. तर हे सर्व भाज्या आपण छान मिक्स करणार आहोत आणि यानंतर अगदी शेवटची भाजी म्हणजे आपण गाजर घालून घेणार आहोत. गाजर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. फक्त याचं प्रमाण थोडंसं कमी घ्या, नाहीतर आपल्या पावभाजीला गोडसर अशी चव येते. भाज्या आपण इथं 2 ते 3 मिनिटासाठी छान अशा परतून घेणार आहोत. भाज्या छान परतल्या की त्यामध्ये आपण गरम करून घेतलेलंच पाणी घालणार आहोत. लक्षात ठेवा, पाणी आपल्याला गरम घालायचं आहे. जर तुम्ही इथं थंड पाणी घातलं तर आपल्या पावभाजीची टेस्ट बिघडू शकते. तर आणि पाणीही जास्त नाही घालायचं. 1 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. जेवढं आपण पाणी घालणार आहोत ते पावभाजीसाठीच यूज करणार आहोत, त्यामुळं थोडंसंच पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही. तर पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा मी याला मिक्स करते. तुम्ही बघू शकतात पाणी अगदी त्याला जास्त न घालता भाज्यांपुरतं घातलेलं आहे. यामध्ये अगदी चवीपुरतं थोडंसं मीठ घातलेलं आहे. मी मीठ नंतर घालणार आहे. तर यामध्ये मी 1 चमचा बटर घालते. पावभाजी आहे, बटरची कंजूसी नाही. आता आपण कुकरच्या झाकणची शिट्टी साईडला काढायची आणि मग कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि नंतर शिट्टी लावायची. त्यामुळे कुकरचं झाकण वरती उडायची शक्यता कमी आहे. तर गॅस फास्ट करायचा आणि कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. 2 शिट्ट्या झाल्यात, कुकर थंड झालाय. शिट्टी काढून आपण कुकर ओपन करून घ्यायचा. आपल्या भाज्या आपण स्मॅश करून घेणार आहोत. तर पोटॅटो मॅशर आहे माझ्याकडे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एखादी वाटी, एखादा ग्लास किंवा तांब्या वापरू शकता आणि भाज्या स्मॅश करू शकता. इथे तुम्हाला भाज्या शिजलेल्या असतात, त्यामुळे स्मॅश करायची जास्त आवश्यकता लागत नाही. अगदी तुम्ही पळीनं जरी केलं तर त्या अगदी छान स्मॅश होतात. तर तुम्ही बघू शकतात किती छान असं टेक्स्चर आलेलं आहे. इथं फक्त एक चूक करायची नाही की या भाज्या तुम्ही मिक्सरला ग्राइंड करायच्या नाहीत. अगदी सहज इझिली ह्या भाज्या स्मॅश होतात. तर आता आपण तडका देणार आहोत. तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये देऊ शकता, पण मी कढई घेतलेली आहे. तर काय करायचं, त्यामध्ये आता बटरचा तडका देणार आहोत. आता आपण इथं तेल न वापरता बटरचा फ्लेवर तडक्यासाठी वापरणार आहोत. तर काय करणार आहोत, बटर थोडंसं गरम करून घेतलं की गॅस कमी करायचा. लक्षात ठेवा, इथं बटरही जळू शकतं किंवा आपले मसालेही वापरू शकतात. त्यामुळं तडक्याची प्रोसेस कमी गॅसवरतीच करायची आहे. त्यानंतर आपण 1 चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घालणार आहोत. 1 चमचा पावभाजी मसाला घालणार आहोत. आणि जर तुम्हाला तिखटाचं प्रमाण ॲडजस्ट करायचं असेल तर थोडंसं घरगुती लाल तिखट घालू शकतात. तुमच्या आवडीनुसार तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. छान असं 1 मिनिटासाठी भाजून घ्यायचं. तुम्हाला जर वाटलं तर कलर तुम्हाला अजून हवा आहे तर थोडीशी काश्मीरी रेड चिली पावडर जास्त घालू शकतात. तर छान असं 1 मिनिटासाठी परतून झालं आहे तर तुम्ही हा तडका पावभाजीमध्ये ओतू शकता किंवा पावभाजी तडक्यामध्ये ओतू शकतात. तर ही छोटीशी स्टेप करायची आणि जर तुम्हाला पाणी एक्स्ट्रा हवं असेल तर तुम्ही गरम पाणीच घालायचं आणि त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. तर मी या कुकरमध्येच घालून घेते आणि ते पाणी ओतून घेते. तर पहिला कन्सिस्टन्सी चेक करा आणि हळूहळू पाणी घाला. तुम्ही बघू शकतात आपल्या पावभाजीला किती सुंदर आणि मस्त असा कलर आलेला आहे आणि त्याचं टेक्स्चरही बघा खूप अप्रतिम असं झालं आहे. जशी तुमची बाजारात तव्यावरची पावभाजी मिळते अगदी त्याचप्रमाणे. तर आपण इथं कोणताही कलर वापरलेला नाही. आणि आता इथे चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. तर मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकतात. तर पावभाजी अशी थोडीशी पातळ ठेवायची. जेव्हा ती एक 4-5 मिनिटांनंतर शिजते तेव्हा त्याचं टेक्स्चर थोडंसं घट्ट होतं. त्यामुळे सुरुवातीला थोडीशी पातळ आहे, नंतर ती छान मिळून येते. तर आता यामध्ये अजून 1 चमचा मी बटर घालते. बटर छान विरघळलं की 5 ते 6 मिनिटासाठी आपण उकळून घेणार आहोत. 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत. 5 ते 6 मिनिटानंतर मी थोडीशी कोथिंबीर घालते आणि 1-2 मिनिटासाठी हलवून घेऊन 1-2 मिनिटासाठी गरम करून घेणार आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण बाजारात मिळतो असा पाव सॉफ्ट आणि मसाला पाव कसा बनवायचा हे बघणार आहोत. त्यासाठी मी 2 पाव घेतलेत, ते मधून कट करून घेत आहे अशा प्रकारे. तर यामध्ये आता पाव कट झालेले आहेत. तवा गरम झालेला आहे. यामध्ये मी 1 चमचा बटर घालून घेत आहे.
तर बटर घातल्यानंतर आपण यामध्ये कसुरी मेथी किंवा लाल तिखट किंवा पावभाजी मसाला घालू शकता, पण आपण नवीन टेस्ट वापरतोय, थोडीशी भाजीच यामध्ये घालतोय आणि त्यावरती थोडीशी कोथिंबीर घालतोय। हे छान असं एकजीव करून घ्यायचं आणि मग आपण ह्याच्यामध्ये पाव गरम करणार आहोत। बाजारात पावभाजीच्या तव्यामध्येच केले जातात, त्यामुळे त्याचा फ्लेवर येतो, तर आपण ही ट्रिक वापरून बाजारासारखा फ्लेवर पावासाठी आणू शकतो आणि सॉफ्ट असे छान असे आपले पाव तयार करू शकतो। तुम्ही बघू शकतात किती मस्त दिसतात आपले पाव। त्याच्यावरती छान अशी थोडीशी कोथिंबीर पेरायची, पुन्हा एकदा थोडंसं फ्लिप करायचं आणि हे पाव आता सर्व करूया। तर हे बघा किती मस्त असे पाव दिसत आहेत आणि इतके सॉफ्ट झालेले आहेत। आपला पाव तयार आहे, आपली भाजी तयार आहे, तर चला तर आता सर्व करूया। तुम्ही भाजीचा टेक्स्चर बघू शकतात, सुरुवातीला पातळ दिसत होती, पण किती मस्त असं टेक्स्चर, मस्त कलर आलेला आहे। पावभाजीचं टेक्स्चर कसं असावं, जास्त पातळही नसावं किंवा जास्त घट्टही नसावं, पावभाजी पावाला अगदी व्यवस्थित स्टिक झाली पाहिजे असं असावं। तर आपली पावभाजी तयार झाली आहे। याच्यावरती मस्त असा बारीक चिरलेला कांदा घालूयात, त्यावरतीच थोडीशी कोथिंबीर घालूया आणि पावभाजी आहे तर बटर आलंच पाहिजे, त्यामुळे थोडंसं बटर घालूया आणि आपण सर्व करूया। बघा किती मस्त, अगदी थोड्या वेळात कुकरच्या 2 शिट्टीमध्ये आपली पावभाजी तयार झालेली आहे। तुम्हाला ही पावभाजी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा। आपण केलेल्या पावभाजीच्या प्रमाणामध्ये 5 लोकांसाठी आपण पावभाजी करू शकतो आणि ही पावभाजी कोणीही करू शकतं। अगदी कोणाला कोणता एक्सपिरियन्स नसेल तरीसुद्धा अगदी छान बाजारात मिळते अशी पावभाजी आपली तयार होते। तुम्ही ही पावभाजी नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे कमेंट करून सांगा। रेसिपी पाहिल्याबद्दल थँक्यू। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय।